बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुडाळच्या झारापमधील श्रीदेवी भावई मंदिरात सकल हिंदू समाज जनजागृती महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार निलेश राणेंच्या नेतृत्वात ही महाआरती झाली. आमदार निलेश राणे यांनी केलेल्या आवाहनानुसार मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.